Thank you.
Yatra Partho Dhanurdhara,
বিজয়ী ভূতির তোমার মতির मेड़ उभी के लिए नहीं का अने एकनाथ बाबा ना
वगैरे वगैरे ही जी कीर्तनाला आल्या हे माझं कीर्तन चांगलं म्हणून ऐकायला आले या आल्याचं बेडू बाबाचा मुलगा किती उड्या मारतो तो पैसे देऊ ना असण्यासाठी माणसं बोलवावी लागतात पण इथं काहीही न देतात आरामशीर असतात आमचे विशाल महाराज म्हणजे यांनी मला काय समजून नाव दिलं काय समजत नाही पण ते म्हणतात की आमच्या विभागाचे आमचे कारण एकनाथ बाबा आणि एकनाथ बाबांच्या बरोबर असणारी या गावातली मुख्य मंडळी म्हणजे दत्त महाराज आमचे खरत महाराज आणि खरोखर यांनी हे आजपर्यंत हे काम टिकवलेलं आहे आणि विशेष म्हणजे ज्या वेळेला दत्त महाराज जेव्हा आमच्या बाबांच्या भेटीला यायच्या घरी तेव्हा मी यांच्या वाऱ्याला सुद्धा उभा राहतो तर मला वारकऱ्यांची खूप ॲलर्जी असते विठ्ठला विठ्ठला आपले पुण्य जोपर्यंत पुण्य सामग्री नाही का बहुत जन्माची असेल पुण्य सामग्री तरीच ना होये दिवारी श्रीरामाचे बहुले बहुत या प्रयोगात विठ्ठला
सेवा करने के लिए तो आवश्यकता है तो जगतपुरुष जगतवंदनी तुकोवाल है वैराग्य महामेरु आने या हिंदू संस्कृति का जाने वारसा अपने एक शस्त्रालय चिकारा आने अच्छे छत्रपति शिवाजी महाराज यांचे अध्य गुरु जगत गुरु संत गोवार आहे यांचा चार चरणाचा हा अभंग सेवेसाठी घेतलेला आहे या अवतारातून तुम्हाला काय म्हणतात देव वसे चित्ती ज्याच्या चित्तामध्ये देव आहे अशा संतांची किंवा अशा वारकऱ्यांची देवा मला संगत घडावी देव वसे चित्ती त्याची घडावी संगती आयुष्य आवडते म्हणा देवा पूर्वामी वासना वासना म्हणजे इच्छा आहे आणि वासना म्हणजे ज्या गोष्टीची आवड आहे त्याला म्हणतात वासना अशा रीतीने भरतारी राजा म्हणतो की वासना न तृप्ता वयमेव तृप्ता आमची वासना पूर्ण झाली नाही आमच्या वासनेमध्ये अजून काही ना काहीतरी गडबड आहे नाही ना म्हणून तुम्हाला म्हणता जेव्हा माझी अशी वासना पूर्ण कर की परत तिथून आम्हाला माघारी येता कामा नाही म्हणून देव वसा चित्ती त्याची घडावी संगती आयुष्य आवडते मना देवा पूर्वावी वासना या देवामध्ये देवाशिवाय आपली कोणीही इच्छा पूर्ण करू शकणार नाही हरि जना सवे भेटी हरि जना सवे भेटी न हो अंग संतुष्टी म्हणजे मला हरिजनांचं जे हरीचे दास आहेत जे हरीचं नित्य देवाने भजन करतात जे हरीचं नित्य देवाने नामस्मरण करतात अशा हरीच्या दासांची मला विसरण भगवान हरिजना सवे भेटी न हो अंग संग तुटी म्हणजे त्यांच्या अंगाचा स्पर्श मला व्हावा का तर त्यांनी अनेक तीर्थयात्रा केलेल्या अनेक वारे केलेले आहेत अनेक त्यांनी देवाचं नामस्मरण केलेलं आहे त्यांच्या अंगाचा स्पर्श मला व्हावा आचार केले तुका म्हणे गिणे भजे तुका म्हणे गिणे भले संत सुंदरचणे म्हणजे जगावर माणसाने माणसासारखं जगा म्हणजे मला तरी तो अनुभव आलेला आहे जर बाबा नेहमी माझ्याकडे बघायचे अरे हा काय करतो काय माणूस आमचा संध्याकाळी दिवाळी लागली किंवा ही ड्रिंक अँड बिनर चाले पाऊले चालती कडे त्याच्यामुळं बाबांना वाटायचं की हा मुलगा फेल जाईल काय पण नाही खऱ्या ध्येयाने आणि निस्वार्थ भावनेने ज्याने खरं देवाचं काम केलेलं आहे त्याचा वंश कधीही फुकट जाणार नाही जगे आमचा बाप व्हावा त्याचा सिद्धी सुद्धा आणि बापाने सुद्धा अशी देवाची भक्ती करावी की त्याच्याचा एक तरी माणूस घडावा अशा रीतीने मी एक दिवशी बाबांना म्हटलं बाबा घाबरू नका एक दिवशी तुमच्या समोरच मी एका वारीमध्ये येईन आणि तुमच्या हातून माल घडले तुमच्या हातून नाही तुम्ही सांगायचं गुरुपणे माल घडले आणि तुम्हाला साक्षी ठेवून समोर तुमच्या समोर एक तरी मी प्रवचन करेल अशी बाबांना मी काय दिलेलं होतं वचन दिलेलं होतं आणि त्याच वेळेला
आपने मिटले असते ना तरी दोन खेळ खाली बाबांनी ते आवडत की बाबांना हे असलं खेळ आहे मी कधी वाचली होतो विठ्ठल याचं कारण काय याचं आता मी सुद्धा निरपेक्ष निराकांक्ष जर मी देवाची भक्ती केली तुम्ही जिवंत राहिलात तर तुम्ही बघा एक तरी माझ्या घराचा एक तरी मुलगा कारण देव त्याला व्यवस्थित जगू देणार नाही विठ्ठल भगवंत म्हणतात मी एका वारकऱ्या मुलं दहा लोकांना अनन्य चित्त येजना परिपास ते त्याच्या मित्याधी युक्ता नाम योगक्षेम त्याचा एका वारकऱ्या मुलं एका वारकऱ्या मुलं मी दहा लोकांना खायला देतो देव म्हणतो म्हणून देव त्याची भक्ती कधी देणार नाही अशा रीतीने त्या दिवशी मी वारकरी झालो पण प्रवचन केला याला एक दोन वाजून साक्षी आहे एक म्हणजे खरंच महाराज आणि आमचे दत्ता महाराज कारण या ठिकाणी त्यांनी मला सेवा केल्यानंतर आणि तीन प्रवचन केलेली आहे आमचे भगवान महाराज आहे हे जिंकर महाराज आहे सगळ्यांनी साक्षी दिलेली आहे की हा बेटा भगवंत आणि प्रत्येक माणसाचं कर्तव्य आहे की मला काहीतरी घडायचं आहे मला काहीतरी बनायचं आहे आज त्यांनी खरोखर उद्देश जर मनामध्ये बाळगला तर तो माणूस चांगला चांगल्या मार्गाने घडल्याशिवाय राहणार नाही अशी कितीतरी उदाहरणं आहेत जगामध्ये कारण माझ्या वडिलांची मिराशिका देवा तुझी चरण सेवा साधावया उपवास पाळणे राखिले धारवंता तो हा भोगा चालू आहे माना तुला पण असं हे सांगत नाही का तुमचं बरोबर नाही
Ai, mă la, uzea,
अरे जा आई ना जरा तो नहीं ना ले लो जरा वो नहीं अरे करो रास्ता बोल बोल मजे बोल के कहना जा अपने ला क्या क्या जर बरोबर मेल बच्चा बच्चे हुई माये मजे ना बाबा तो मर नको बाबा बाबा मारे काय माई कुठून तरी डबड्यात गाडग्यात कुठं तरी ठेवलेले असतात त्यांच्या मध्ये त्या आईचे नोट कसे असतात पिढी वरलेले असते तसे आईच्या नोटा म्हणजे पिढी वरलेले असते तसे तिला पार असे फिक्स नाम करता करता आईला सरळ होत नाही काय ते असं नाही काय होणार अरे किती झाले बा दोन दोन शब्द सहा नोटा सहाशे आहेत सहाशे काय होणार अजून चारशे ले हजार रुपये म्हणजे उद्या संबंधित असतो कोण कोण आहे पाहिजे नाही का
पण काराची आवडी पडे राजेवा जोडविना केव्हा माले बापू शेजेची कामी ना दूर राहायचे म्हणजे मन सोडावी जाते मन सोडावी जाते तिला खरोखर चायपत बाहेर जात सोडायला खरं मला मला कुठं पडतो पुढे काय कोणी कुणासाठी मरायला तयार नाही तुझं सोडवणार बाजू पार हरत आली तरी सत्य कधी सोडणार नाही
Așa raja Harishchandra hota. Ani tyachi patni Taramati. Hi pancha kanya smare nityam mahapala. Ahilya Draupadi Sita Tara Namo Jai Sita Pancha Kanna Kaasmare Nityam Mahapatra Nashana. Tara Rani Tara Rani Dara Bhidla Dari Papanta बघा गुणवान कसा आहे डॉक्टर नेसोर वडलांच्या पुढ्यात उभा आहे याला म्हणतात गुणवान नाही का आचार्य निर्मल ही पोरं का नाही आपल्या घरामध्ये वारकरे ती पताका लावतात Vizionare complicată, ce mai dușură ca ei care îți tăie. Acele bătăi, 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 त्याच्या आईने चांगले शिक्षण दिले होते म्हणून गुणा सर्वत्र पूजनते ना पूजनते मनुष्य रामाची पूजा कृष्णाची अष्टोत्तर पण का साजरी करतो तर कृष्ण म्हणतो वसुदेव सुतं देव कंसचा नूरमर्दनम देवकी परमानंद माझ्या आईला सगळ्यात मोठं सुख मिळालं आईच्या सुखासाठी भगवान श्री कृष्ण म्हणता मी गोकुळामध्ये द्वारकेमध्ये जाणारा कंस मला त्या वेळेला मारू शकला नाही या वेळेला तो मला काय मारू शकतो अशा रीतीने मला आईला आणि त्या दिवशी आपल्या वारकरी संप्रदायांची अधिष्ठान देवता म्हणजे माऊली ज्ञानेश्वर त्या दिवशी त्यांचा जन्म झालेला आहे नाही का म्हणजे बघा इकडे भगवान श्री कृष्ण इकडे माऊली इकडे भगवान श्री कृष्णाने कुरुक्षेत्राच्या रण मैदान मध्ये गीताजली आणि इकडे माऊलीने माझ्या मराठीचा आईचे अक्षर रसिक रसिक म्हणजे रसिकता आवड एक माणसाने ओवी जर वाचले तर आवड निर्माण होते आणि एक ओवी जर त्याने दोन तीन वेळा दिवसामधून जर वाचले तर पूर्ण तीन चरणाची अडीच चरणाची ओवी काय होते पाठांतर होते आणि माऊलीने काय केलं माऊलीने सुद्धा भगवान श्री कृष्णांचे प्रसिद्ध केले सगळं तीर्थाची दुरे किरे का माता पिते तया सेवेची किर शरीर आपला शरीर आईने नऊ महिन्याचं वर्ष आपलं पोटात वाढवलेलं त्या आईने त्या काळामध्ये आणखी 25 वर्षापूर्वीचा 50 वर्षाचा इतिहास डोळ्यासमोर आला राणावणातून आया बाया या काय करायच्या डोक्यावर मोडे आणायच्या बाळ पोटामध्ये आहे परे परे पोटाचा बाळ मरे याची कधी चिंती केली नाही एक जाणे होते मी मेलं तरी चालेल माझ्या पोटाचं बाळ नाही ही आईची माया आहे म्हणून सगळं तीर्थाची आहे धुळे ही एका माता पितरे शरीर आई वडिलांची जो सेवा करते करतो त्याला कधीही कुठल्या गोष्टीची कमतरता येत नाही म्हणून भगवान श्री कृष्ण सांगतात राजा या एकादशीला जो कोणी हे व्रत करेल त्याला कुठल्याही गोष्टीची कमतरता येणार नाही आणि हे जेव्हा युधिष्ठिरा समोर भगवान श्री कृष्ण म्हणत होता त्यावेळेला नारद मुनींनी
आणि त्याच वेळेला नारद मुनी गेले स्वर्गामध्ये आणि इंद्र दरबारात सांगू लागले की राजा हरिश्चंद्र सारखा राजा सत्यव्रत राजा या पृथ्वी तलावर कोणीही नाही. परंतु विश्वामित्रांना लागलं. विश्वामित्र म्हणतात हे माझ्या बुद्धीला पटत नाही. राजाने विश्वामित्र निघाले आणि गेले. गेल्यानंतर बराबर पावले जातात त्यांनी दरबार सोडला आणि ते परत थोड्या वेळाने असं झालेलं आहे की कसा हा सत्यव्रत राजा आहे हे मला बघू द्या. अशी विश्वामित्राने काय केले हे प्रतिज्ञा केली आणि विश्वामित्र गेले राजाकडे. गेले राजा हरिश्चंद्रकडे आणि राजा हरिश्चंद्राला सांगितलं मी आता ही कथा लय मोठी आहे पण एवढी मी सांगणार नाही. थोडक्यात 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 सांगणार आहे. तुम्ही फक्त घरी गेल्यावर एकादशीचं पुस्तक आहे चाळीस रुपयाचा थोडस त्यांच्याबद्दल काय आला थोडासा राग आला. तर आपल्याजवळ सुद्धा जे नकुल महाराज फार उत्कृष्ट चिंतन करतात असं म्हणजे म्हटलं आपली जरशी थोडी राजा हरिश्चंद्राच्या पत्नीचा एक भाग सोन्याने तिला विकली गेली
आणि वेदांताला हजार भाग सोन्याने खोट टाकला आणि स्वतः एक भाग सोन्याने म्हणजे अडीच भाग सोन्याने तिघेचे तिघे विकले गेले नाही का आचार्य दिले परंतु राजा विश्वामित्रांचं काही पूर्ण होत नाही अशा रीतीने त्यांनी काही सांगितलं की ठीक आहे जरी पूर्ण नाही झालं तरी आम्ही अजून काहीतरी आम्हाला कुठेतरी नोकरी द्या आम्हाला काम द्या आम्ही काम करू आणि त्या कामाचा मोबदला येईल त्याची आम्ही तुम्हाला भरपाई करून देऊ पण शेवटी विश्वामित्रांचं ते म्हणतात आम्ही काही तुम्हाला कुठं कामाला वगैरे नेणार नाही परंतु शेवटी कुठं राजा हरिश्चंद्रांना डोंबा तरी घेतो हरिश्चंद्र तारा पण वशिष्ठांनी सांगितलं की
आपला याचा प्रमाणे करारा प्रमाणे असं ठरलेलं आहे की याचं जर खरोखर सत्यवरून जर ठरलं नाही तर तुम्हाला काय करावं लागेल, तुम्हाला याला अर्ज म्हणजे आजच्या दिवसाचं या एकादशीचं या एकादशीचं नाही तर अनेक आजपर्यंत जेवढ्या तपश्चर्या केल्या त्या सगळ्या तपश्चर्यांचं पुण्य द्यावं लागेल. आचार्याने या एकादशीला फार महत्व आहे कारण ह्या एकादशीला जे पुण्य मिळतो ते पुण्य आपण दुसऱ्याला खरोखर आला अंतरमध्ये जरी अर्पण केलं तरी त्याला जे काय करू शकतो उपयोगाला येऊ शकतो असं या व्रताने आपण म्हणून आपण काय करायचं आहे. एकादशी व्रत उपवास सोमवार एकादशी आणि सोमवार उपवास मंत्र आपण या मनुष्य देहाने कधीही टाकू नये कारण हा उपवास व्रताचे जे फळ आहे ते फळ आपल्याला अनेक जन्मापर्यंत मिळू शकतो. विठ्ठल खूप कष्टाने आपण अनेक जन्माच्या शेवटी एक जन्म मिळे मनुष्य देवी म्हणजे अनेक जन्म फिरून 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 आपण Thank you.
पशु का हो या पहनिया नर का कुछ ना हो नर अपनी करने करे तो नर का नारायण हो विठल आपलं तो धंदा होतो फक्त इतपाय
Ikwari apakare ikwari kathe kala. Pan ikwari chalu. Pan sange hi ide ahe. Hi itu nanti kudon. Aide kashi varna hi. Vrindavan varna hi. Mai atana amhala pan ghun ya. Ane asha kai chanta asta. Itu mara sudha mantra. Pano chanta pari mada. Nu uitați să dați like, să lăsați un comentariu și să distribuiți acest material video pe alte rețele sociale.
चित्तनाही नामी तरी ते Oh, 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 oh,
खोट्याची करू नये, कारण खोट्यात
Oh,
Așa mi-a
आणि पार बेदार झालो मी काल पासून कसं नाही माझ्या पायावर स्थिर आहे असं म्हणजे नाही जे चुकलं असेल ते माझं नाही समजा माझं समजा कारण काही सेवा संपवण्याच्या प्रयत्नात आहे ज्ञानेश्वर Hare Krishna